नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, कोलेवाडी गावचा मी सुपुत्र. तर मंडळी, येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये 2 नमन मंडळ आपण आयोजित केलं आहेत कोकणातील युट्यूबर्स मिळून. तर आपण सर्वांनी नक्की या कोकणच्या लोककलेचा आनंद नक्की घ्यायला नक्की यायचा आहे. तर 23 नोव्हेंबर 2024 रोजी व 29 नोव्हेंबर 2024 रोजी या दोन्ही दिवशी आपण नमन आयोजित केला. एक शनिवार आणि शुक्रवार आहे. तर सर्व रसिक प्रेक्षक नक्की येणार यात काही शंका नाही. तर आपण 23 नोव्हेंबर 2024 रोजी आपण नमन आयोजित केला आहे श्री नवलाई नमन मंडळ निवली, तालुका जिल्हा रत्नागिरी. या नमन मंडळाचे उत्कृष्ट गायक आणि सुमधुर आवाज सुप्रसिद्ध गायक रोशन रावणक दादा व सचिन रावणक दादा आहेत आणि सर्व टीम आहे. या सर्व टीमला यावर्षीच्या नमन कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो मी व माझ्या टीम करून. आणि या वर्षी नवीन नवीन गाणी आहेतच आणि नवीन काहीतरी सरप्राईज पॅकेज आहे या नमन मंडळामध्ये, सर्वच नमनामध्ये आहे. या वर्षी जे आम्ही 2 नमन ठेवले आहेत, आयोजित केले आहेत, तर या दोन्ही नमनामधील काहीतरी स्पेशल आहे. तर सर्वांना उत्सुकता आहे मागच्या वर्षापेक्षा अजून काहीतरी रंगतदार काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा, नवनवीन गाणी पोहोचवण्याचा, नवनवीन स्वर पोहोचवण्याचा, नवीन कॅरेक्टर्स, कलाकार लोकांच्या मनामनात हृदयामध्ये पोहोचवण्याचं काम आपण कोकणची लोककला नमन मंडळ करत आहे. तर सर्वांचाच खूप खूप आभार. दुसरा आपण नमन 29 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित केला आहे श्री सौभा राघोबा राधाकृष्ण नमन मंडळ मुरडे, गवलीवाडी. पप्प्या दादा, बंडागले व सर्व टीम, या सर्वांच्याच खूप खूप आभार. आणि खूप काही नवीन नवीन मागच्या वर्षी सुद्धा पाहिलं आपण. घोडा वगैरे ओरिजिनल घोडा घेऊन आले होते दादा, म्हणजे गावच्या पातळीवरती. रंगमंचावर इकडे पॉसिबल नाही, तसं काही परमिशन नसते. पण गावच्या पातळीवरती हे दोन्ही नमन खूप धुमाकूळ घातलाय मागच्या वर्षी. आणि या वर्षी अजूनही त्यापेक्षा काहीतरी नवीन आहे, नवीन पाहायला मिळणार आपल्याला. तर सर्वांनी आजच बुकिंग करा, आपलं आसन आजच बुकिंग करा. खालील डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देत आहे, सर्वांचेच नंबर देते, कोणालाही कॉल करा. तिकीट आपलं बुक होईल लवकरच. कारण कोकणातील युट्यूबर्स मिळून आपण काहीतरी नवीन लोकांपर्यंत पोहोचवत आहोत, नवीन नवीन नमन मंडळ घेऊन येणार आहोत पुढे. अजूनच ही सुरुवात आहे, अजून काहीतरी बाकी आहे, अजून सरप्राईज येणार आहेत. तर वाट कसली पाहताय, आताच बुक करा. खाली दिलेला नंबर आपण देत आहोत डिस्क्रिप्शनला, कॉल करून करा. कारण असं मला वाटत आहे की हे दोन्ही नमन टॉप लेवलचे आहेतच म्हणा. आणि हाऊसफुल झाले तर आम्हाला दुःख वाटतं की दिलगिरी व्यक्त करू शकतो आम्ही, बाकी काहीच करू शकत नाही. कारण हॉलची कॅपॅसिटी सुद्धा तेवढीच आहे आणि त्या सुद्धा आपण ओव्हरफ्लो झाला शो तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपलं आसन आजच बुक करा. कारण कोकणची लोककला पाहण्यासाठी आपला रसिक मुंबई रंगमंचावर कुठेही कधी कुठेही असेल कार्यक्रम नक्की येतो. म्हणूनच आम्ही हे नमन दादर या ठिकाणी, दोन्ही नमन दादर या ठिकाणी आयोजित केले आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या ठिकाणी सेंटरला आहे. दादर स्टेशन पासून 5 मिनिटं वॉकिंगच्या अंतरावरती आहे. कारण पनवेल म्हणा, दिवा, डोंबिवली, घनसोली या साईडची जी मंडळी आहेत, लांब लांब जे राहतात, पण कोकणची लोककला त्यांना खूप आवडते, खूप प्रिय आहे. गावाला लहानपणी ते पाहायचे, पण नोकरी धंद्यासाठी मुंबईला किंवा पुणे या साईडला, पुण्यावरून सुद्धा मंडळी येणार आहेत यावर्षी आपला कार्यक्रम पाहण्यासाठी. माझे बंधू वगैरे आहेत, ते सुद्धा येणार आहेत. आणि असंख्य अशी मंडळी आहेत नाशिक वरून सुद्धा येणार आहेत, माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. एक सांगतो तुम्हाला आता व्हिडिओ आहे चालू आहे म्हणून सांगतो, ती सुद्धा येणार आहेत. कारण काहीतरी आपण नवीन देतोय, आपण काहीतरी करतोय, त्यामुळे आपलं सपोर्ट खूप छान पद्धतीने मिळत आहे. तर सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तर बाकी काही नाही, सर्वांनी लवकरात लवकर आपलं आसन बुक करा. खालील डिस्क्रिप्शनला नंबर देत आहे आणि आपलं बुकिंग आजच करा. आणि सर्वांनी नक्की या कार्यक्रम पाहायला, कारण कार्यक्रम होणार आहे मनोरंजन आणि मनोरंजन खूप खूप आनंद देणार. आणि काहीतरी नवीन घेऊन जा, त्यातील आपले काहीतरी आठवणीतील क्षण. कारण नमन पाहताना आपण काही ना काहीतरी नवीन देत असतो सर्व प्रेक्षकांना. नवीन नवीन गाणी असतात, नवीन नवीन पात्र असतात. आत्ताच मध्ये मी एक व्हिडिओ टाकला असेल, एक लहान बोबड्या किंवा फाकड्याचे विनोदी फटकेबाजी खूप छान पद्धतीने चालते. अशा प्रकारे आपल्याला काही ना काही नवीन अजून नमन मंडळ आपण ऍड करत आहोत. ही तर फक्त सुरुवात आहे, अजून पिक्चर बाकी आहे. लवकरात लवकर आपलं आसन बुक करा. 2 नमन सुपरहिट आहेत आणि या सर्वच मंडळींना आपण सहकार्य नक्की कराल अशी आशा बाळगतो मी व माझी कोकणची
लोककलेची टीम, कोकणातील युट्यूबर्स टीम, सर्वांकडून मी सर्वांनाच खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला नक्की उपस्थित राहणार आहात. तर सर्वांचेच मी खूप खूप आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य आम्हाला सर्वांना करत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय कोकण.